बागुलबुवा. चाहूल अस्तित्वाची. मी दर्शन, पुणे कोथरूडला राहतो. मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेल्या काही घटना सांगू इच्छित आहे. आणि या सत्य घटना आहेत. लहानपणीपासूनच मला काही चित्रविचित्र आकृती वाऱ्याच्या वेगाने हलताना दिसायच्या. तसेच रात्री किंचाळण्याचे आवाज वगैरे ऐकू यायचे. आणि जेव्हा ही गोष्ट मी घरी सांगितली तेव्हा मी अगदीच दुसरी तिसरीत होतो. पण घरच्यांनी यावर काही विश्वास ठेवला नाही. त्यांना वाटत होतं कार्टून आणि हॉरर मूव्हीचा परिणाम आहे. पुढे 2-3 वर्ष ह्या घटना चालूच राहिल्यानंतर मी 5वी-6वीत गेल्यानंतर मी थोडा आध्यात्मिक क्षेत्रात वळत गेलो आणि भलताच बदल झाला. मला किंचाळ्या ऐकू येणं तर बंद झालं, पण त्या पुसट आकृत्या आता आकार घेऊ लागल्या आणि त्याचे शरीर इतके स्पष्ट झाले की ती स्त्री की पुरुष आणि वय देखील समजू लागलं. त्यातला सगळ्यात जवळून आलेला अनुभव म्हणजे हा. माझी आजी, आईची आई, कोथरूडमध्ये एका सोसायटीच्या ग्राउंड फ्लोअरला राहते. तिच्या दरवाजातून बाहेर आले की पाण्याची टाकी आणि तारेचे कंपाऊंड आहे. त्याच्या पलीकडे एक मोकळी जागा आहे, रिकामी, अक्षरशः उकिरडा झालेली. चारही बाजूने हायफाय सोसायटीने वेढलेली जागा. अशा विचित्र अवस्थेत लहानपणी मी आजीकडे राहायला गेलो होतो. रात्रीचं जेवण झाल्यावर मी टाकीवर उभा राहून पोटावर हात फिरवत थंड हवेची मजा घेत होतो. पण अचानक हवा इतकी वाढली की मला थंडीच भरून आली आणि सहज मी कंपाऊंडकडे पाहिले तर मी पुरताच हादरून गेलो. माझ्याबरोबर समोर पलीकडे एक म्हातारी स्त्री उभी होती. मी ओरडतच घरात शिरलो. आजीला सगळा प्रकार सांगितला, पण तिने काही मनावर घेतलं नाही आणि आई वडील विश्वास ठेवत नाहीत म्हणून मी घरी न सांगणंच पसंत केलं. नंतर हळूहळू अध्यात्मातली ओढ देखील वाढत गेली. माहीत नाही का, पण असं वाटू लागलं की देवीने मला काहीतरी वेगळं बनवलं आहे आणि माझा स्वभाव पण तसाच सर्वांपेक्षा वेगळा. मग हे अनुभव वाढत गेले. वर्षातून 2-3 वेळा तरी या गोष्टींची सामना व्हायचाच. मग हळूहळू धीट झालो आणि ह्याची सवयच झाली. माझी सगळ्यात मोठी मावस बहीण ही आजीकडे राहायची. मग तिला पण काही अनुभव आले. एकदा तर तिला रात्री साधारण 1-2 वाजता खिडकीमध्ये एका बाईचा भला मोठा चेहरा दिसला. ते पाहून ती इतक्या जोरात किंचाळली की सगळ्या फ्लॅटच्या लाईटी चालू झाल्या. पण आवाज दुसरीकडून आला असं आजीने सर्वांना भासवलं. मग मी जेव्हा पण जायचो तेव्हा ती बाई दिसू लागायची. मग मी शेवटी घरी ही गोष्ट सांगितलीच, पण नेहमीप्रमाणे वडिलांनी माझी खिल्ली उडवली. मावस बहिणीचं लग्न झालं तेव्हा मी FY ला होतो आणि मला येणारे अनुभव आता आजोबांना पण येऊ लागले. एकदा तर चक्क त्या बाईने गेटवरून आजोबांना माझ्या मोठ्या मावस बहिणीच्या आवाजात आवाज दिला आणि हा आवाज आजीने पण ऐकला. दोघे उठून गेटकडे गेले. तिथे कोणीच नव्हतं. मग त्याने तिला फोन केला तर ती तर तिच्या सासरीच होती. हळूहळू हा त्रास वाढू लागला. ती मला फक्त दिसत होती, पण त्रास मात्र आजी आजोबांना द्यायची. एकदा रात्री झोपेत असताना त्यांच्या अंगावरचे अंथरुण सोडून काढले तेव्हा त्यांची चांगलीच तातखिळी बसली. मग ह्या सगळ्याची शहानिशा करायचं ठरलं. घडलेला प्रकार माझ्या वडिलांना देखील सांगण्यात आला. मग ते एका जाणकार व्यक्तीकडे गेले. त्यांना आजीने फक्त तिच्यासोबत आणि आजोबांना आलेला अनुभव त्यांना सांगितला. माझ्याबद्दल, मला दिसणाऱ्या बाईबद्दल त्यांना काहीच सांगितलं नाही. पण त्यानंतर त्यांनी ह्यावर जे उत्तर दिले ते ऐकून सगळेच जण हादरून गेले. ते स्पष्ट बोलले, तुमच्या सोसायटीच्या बाजूला एक मोकळी जागा आहे. जो कितीही प्रयत्न केला तरी त्या जागेच्या मालकाला ती जागा विकताच येत नाही, कारण त्या जागेची मालकीण त्याची आई अजून देखील त्या जागेत भटकत आहे आणि ती वृद्ध आहे. हे ऐकून माझ्या वडिलांनी लगेच माहिती काढली, कारण ते देखील कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत आणि त्यांना देखील हेच समजलं की मोठमोठे बिल्डर येऊन गेले. पण ही जागा आजतागायत विकली गेली नाही, ते पण कोथरूड सारख्या ठिकाणची. हे ऐकून पप्पा थक्कच झाले. मग ते माझ्याशी येऊन बोलले, खरंच तू आमच्या सर्वांपेक्षा वेगळा आहेस. तुला जे अनुभव येतात ते सत्य असतात. ते आता मला रात्री घरापासून बाहेर पण जाऊ देत नाहीत. पुढे त्या बाईचा आजी आजोबांना त्रास होऊ नये म्हणून त्या जाणकाराने त्यांना रक्षणासाठी काही वस्तू दिल्या. तेव्हापासून त्यांना होणारा त्रास पूर्णपणे बंद झाला. पण अजूनही आजीकडे झोपायला गेलो की ती म्हातारी मला दिसते
पुढे माझा प्रवास चालूच आहे. मला आता समजले आहे की त्या शक्ती मला त्रास देत नाहीत, पण काही कारणं अशी आहेत जी मी उलगडून सांगू शकत नाही. पण त्यामुळे या शक्तींच्या अस्तित्वाची जबरदस्त चाहूल मला लागतेच लागते. असे बरेच खरे किस्से आणि अनुभव मी लवकरच तुम्हाला कळवेन. नमस्कार, माझं नाव अकुल आहे. ही एक सत्य घटनेवर आधारित गोष्ट आहे. या घटनेला 35 वर्ष होऊन गेली. माझे आजोबा रेल्वेमध्ये असल्याने त्यांची ट्रान्सफर होत असे. असंच 1987 साली त्यांची ट्रान्सफर मध्य प्रदेशातल्या एका छोट्या गावात झाली आणि त्यांनी तिथेच एक भाड्याने घर घेतलं. ते घर खूप जुनाट होतं. 2-3 दिवस चांगले गेले. एका रात्री माझ्या आजोबांचे वडील शौचालयास गेले असताना त्यांना एक जळत असलेली बाई त्या शौचालयात दिसली आणि त्या अनुभवानंतर त्यांची तब्येत खूप खराब झाली. ते 15 दिवसांतच वारले गेले. त्यांच्या 13व्या निमित्त पाहुणे घरी आले होते. त्यातीलच एका पाहुण्यांना पण असाच थरारक अनुभव आला. या अनुभवानंतर त्या खूप घामाघूम झाल्या होत्या आणि विशेष म्हणजे हे अनुभव घरच्यातून वयस्कर व्यक्तींना आले होते. काही दिवसांनी शेजाऱ्यांकडून माहीत पडलं की त्या घरातल्या शौचालयात एका बाईने स्वतःला जाळून आत्महत्या केली होती. पण हे सगळं घरमालकांनी माझ्या आजोबांना सांगितलं नव्हतं. हा सगळा प्रकार कळल्यावर त्यांनी ते घर लगेच सोडण्याचा निर्णय घेतला. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.